Good morning, students. We have already seen that the features of business services. Then now we are going to see that the types of business services. So types of business services. Business services, it means business cannot be operated in an isolated manner. It requires some activities which facilitate business to grow rapidly. Business services are those services which help business to grow and help business to function seamlessly. तर बिझनेस सर्व्हिसेस म्हणजे काय? तर बिझनेस सर्व्हिसेस आर दोज सर्व्हिसेस विच हेल्प टू द बिझनेस. ज्या सर्व्हिसेस बिझनेसला मदत करतात यालाच म्हणायचे बिझनेस सर्व्हिसेस. मग आता बिझनेसला मदत करणाऱ्या कोणकोणत्या सर्व्हिसेस आहेत? तर देर आर व्हेरियस टाईप्स ऑफ बिझनेस सर्व्हिसेस. दॅट इज द बँकिंग, देन इन्शुरन्स, then warehousing, then communication, transport, etc. आता या ज्या सगळ्या सर्व्हिसेस आहेत या एक प्रकारे बिझनेसला हेल्प करत असतात, बिझनेसला मदत करत असतात. सपोज बिझनेसला लागणारा फंड हा बँकेकडून प्रोव्हाइड केला जातो. बँक बिझनेससाठी लोन प्रोव्हाइड करते. त्याचप्रमाणे बिझनेसमध्ये जी रिस्क आहे ती रिस्क कमी करण्यासाठी इन्शुरन्सची मदत होते. बिझनेसचे जे गुड्स अवेलेबल जे असणार आहेत ते स्टोअर करण्यासाठी वेअरहाऊसिंगची मदत होते. त्यानंतर बिझनेसमध्ये कम्युनिकेशनची गरज लागते. त्याचप्रमाणे बिझनेसचे जे गुड्स आहेत ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी ट्रान्सपोर्टची मदत लागते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी किंवा ह्या ज्या सगळ्या सर्व्हिसेस आहेत ते एक प्रकारे बिझनेसला हेल्प करतात, बिझनेसला मदत करतात. त्यामुळे याला म्हणायचं आहे बिझनेस सर्व्हिसेस. सो नाऊ वी आर गोइंग टू सी दॅट types of business services. First is that the banking. The banking, the term banks comes from the French word banco which means a bench. आता बँक हा जो शब्द आहे तो बँकोमधून आलेला आहे ज्याचा अर्थ आहे बेंच. आता बँक म्हणजे काय? तर बँक इज अ फायनान्शियल इन्स्टिट्यूशन which deals with deposits and advances and other related services. Bank provides various services related to money or financial requirements of consumers. Bank म्हणजे काय? तर बँक इज द एस्टॅब्लिशमेंट फॉर द कस्टडी ऑफ मनी. पैसे सेफ ठेवण्यासाठी जी एस्टॅब्लिशमेंट झालेली आहे त्याला म्हणायचे बँक. बँकेमध्ये आपण पैसे का ठेवतो तर ते सेफ राहावे यासाठी बँकेमध्ये पैसे ठेवले जातात. मग बँक ही एक काय आहे? ते एक फायनान्शियल इन्स्टिट्यूशन आहे, एक आर्थिक संस्था आहे ज्याचं डीलिंग डिपॉझिट्समध्ये, ॲडव्हान्सेसमध्ये होणार आहे किंवा इतर काही सर्व्हिसेसमध्ये होणार आहे. म्हणजे बँकेद्वारे जसं आपल्याला लोन प्रोव्हाइड केलं जातं आहे, पैसे प्रोव्हाइड केले जात आहेत, त्याचप्रमाणे बँकेमध्ये आपण डिपॉझिट्स करू शकतो आपले पैसे. त्याचप्रमाणे इतरही काही सर्व्हिसेस आपल्याला बँक प्रोव्हाइड करते, जसे ATM फॅसिलिटी आहे, डेबिट कार्ड आहे, क्रेडिट कार्ड आहे, लॉकर फॅसिलिटी आहे. अशा बऱ्याचशा सर्व्हिसेस बँकेकडून आपल्याला प्रोव्हाइड केल्या जातात. सो बँकिंग इज द first and main types of the business services. Is that clear? First, bank is the establishment for the custody of money. Bank is a financial institution which deals with deposits and advances and other related services. Then there are various types of bank. That is first, central bank. Central bank is the apex financial institution in banking industry. Every country has their own central bank. In India, RBI is the central bank and RBI was established in 1945. Then there are various functions of the RBI, that is frames monetary policy, issues currency notes, act as a banker to the government, act as a banker's bank, etc. देर आर व्हेरियस टाईप्स ऑफ बँक. दॅट इज फर्स्ट सेंट्रल बँक. आता सेंट्रल बँक म्हणजे काय? तर ही एक मोठी फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असणार आहे. इट इज द अपेक्स फायनान्शियल इन्स्टिट्यूशन अँड एव्हरी कंट्री हॅज देअर ओन सेंट्रल बँक. प्रत्येक देशाला स्वतःची अशी एक सेंट्रल बँक असणार आहे. मग आपली सेंट्रल बँक कोणती? तर RBI, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. कधी एस्टॅब्लिश झाले? तर 1945ला. मग आता या RBIचे फंक्शन्स कोणते आहेत? तर देर आर व्हेरियस फंक्शन्स. दॅट इज फर्स्ट, frames monetary policy, issues currency notes, banker to the government and bankers bank. मॉनेटरी पॉलिसी फ्रेम करण्याचं काम हे RBIचं असणार आहे. त्याचप्रमाणे ऑल द करन्सी नोट्स एक्सेप्ट ₹1 नोट्स अँड ऑल द कॉईन्स आर इश्यूड बाय द
RBI रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया फक्त सगळे कॉईन्स आणि 1 रुपयाची नोट सोडून सगळ्या नोटा या RBIद्वारेच इश्यू केल्या जातात. त्याचप्रमाणे RBI इज द गव्हर्मेंट्स बँक. ही RBI गव्हर्मेंटची बँक असणार आणि RBI इज ऑल्सो ॲज द बँकर्स बँक. सगळ्या बँकांची बँक ही RBI असणार आहे. इज दॅट क्लिअर? फर्स्ट सेंट्रल बँक. देन सेकंड द कमर्शियल बँक. Commercial bank plays an important role in the economic and social development of the country. देशाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासामध्ये कमर्शियल बँकेची भूमिका अतिशय महत्त्वाची असणार आहे. मग आता कमर्शियल बँकेचे सुद्धा काही फंक्शन्स आहेत. मग त्यामध्ये काही प्रायमरी फंक्शन्स आहेत तर काही सेकंडरी फंक्शन्स आहेत. मग प्रायमरी फंक्शन्स इज दॅट ॲक्सेप्टिंग डिपॉझिट्स अँड लेंडिंग ऑफ मनी. लोकांकडून डिपॉझिट स्वीकारणे आणि लोकांना पैसे प्रोव्हाइड करणे, लोन प्रोव्हाइड करणे हे कमर्शियल बँकेचं प्रायमरी फंक्शन्स असणार आहे. आणि सेकंडरी फंक्शन्स दॅट इज एजन्सी फंक्शन्स अँड युटिलिटी फंक्शन्स. एजन्सी फंक्शन्स आणि युटिलिटी फंक्शन्सप्रमाणे काही सेकंडरी फंक्शन्स कमर्शियल बँकेची असणार आहेत. आता एजन्सी फंक्शन्स म्हणजे ज्यामध्ये कमर्शियल बँक ॲक्ट ॲज अन एजंट अँड चार्जेस अ कमिशन फॉर दॅट. ज्या ठिकाणी कमर्शियल बँक ज्या ठिकाणी एजंटप्रमाणे काम करणार आहे आणि त्यासाठी कमर्शियल बँक चार्जेस घेणार आहे, कमिशन घेणार आहे. त्याचप्रमाणे कमर्शियल बँक काही युटिलिटी फंक्शन्ससुद्धा प्रोव्हाइड करते. म्हणजे ज्या फॅसिलिटी आपल्याला उपयुक्त आहेत अशासुद्धा काही गोष्टी कमर्शियल बँकेद्वारे प्रोव्हाइड केल्या जातात. मग त्यामध्ये लॉकर फॅसिलिटी असेल, ATM कार्ड असेल, डेबिट कार्ड असेल, क्रेडिट कार्ड असेल, म्हणजे असे बरेच त्यामध्ये सर्व्हिसेस असणार आहेत. म्हणजे या कमर्शियल बँकेचे 2 फंक्शन्स आहेत. दॅट इज प्रायमरी फंक्शन्स अँड सेकंडरी फंक्शन्स. इन प्रायमरी फंक्शन्स ॲक्सेप्टिंग ऑफ डिपॉझिट्स अँड लेंडिंग ऑफ मनी. अँड इन सेकंडरी फंक्शन्स agency functions and utility functions. Then commercial bank are divided in 3 groups. कमर्शियल बँकेचं 3 ग्रुपमध्ये डिवायडेशन झालेलं आहे. त्यामध्ये फर्स्ट आहे पब्लिक सेक्टर बँक्स. पब्लिक सेक्टर बँक्स आर दोज बँक्स विच कॅपिटल इज हेल्ड बाय द गव्हर्मेंट. ज्याचं कॅपिटल गव्हर्मेंटद्वारे हेल्ड केलं जाणार आहे अशा बँकांना म्हणायचं आहे पब्लिक सेक्टर बँक. मग यामध्ये कोणत्या बँक येतील तर सच ॲज बँक ऑफ इंडिया, स्टेट बँक ऑफ इंडिया एक्सेट्रा. सेकंड असणार आहे प्रायव्हेट सेक्टर बँक्स. प्रायव्हेट सेक्टर बँक्स आर ओन बाय द ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल्स. इट इज अ प्रायव्हेट बँक सच ॲज ॲक्सिस बँक, HDFC बँक, ICICI बँक एक्सेट्रा. तर प्रायव्हेट सेक्टर बँक ह्या ज्या आहेत या इंडिव्हिज्युअल ओनरशिपमध्ये असणार आहेत. याचा ओनर कोणीतरी इंडिव्हिज्युअल व्यक्ती असेल, जसं की त्यामध्ये ॲक्सिस बँक आहे, HDFC बँक आहे किंवा ICICI बँकसुद्धा असू शकते. त्यानंतर थर्ड जो ग्रुप आहे कमर्शियल बँकेचा तो आहे फॉरेन बँक. फॉरेन बँक्स आर दोज बँक्स विच आर एस्टॅब्लिश आउटसाईड इंडिया बट डीज ब्रँचेस इन इंडिया. ज्याचे ब्रँचेस, ज्याच्या शाखा इंडियामध्ये आहेत पण ज्याचं मेन ऑफिस किंवा ज्या एस्टॅब्लिश झालेल्या आहेत त्या इंडियाच्या बाहेर एस्टॅब्लिश झालेल्या आहेत. सो इट इज कॉल्ड ॲज द फॉरेन बँक्स. अशा बँकांना फॉरेन बँक म्हटलं जातं. मग आता यामध्ये कोणकोणत्या बँका आहेत तर सच ॲज सिटी बँक. यामध्ये सिटी बँक आहे, HSBC आहे, स्टँडर्ड चार्टर्ड बँक आहे एक्सेट्रा. सो इज दॅट क्लिअर? द कमर्शियल बँक, रिमेंबर इट, कमर्शियल बँक इज द playing important role in the economic and social development of the country. Then commercial bank performs 2 types of functions, that is primary functions and secondary functions. In primary functions, accepting of deposits and lending of money. And in secondary functions, that is agency functions and utility functions. In India, commercial banks are divided in three groups, that is public sector banks, private sector banks and foreign banks. Public sector banks are those banks which capital is held by the government. Private sector banks are those banks which is owned by the group of individuals. And foreign banks are those banks which are established outside India but their branches in India. Is that clear? 2 banks, that is central bank and commercial bank. Then next types of bank, see on next lecture.